नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी बटाट्यापासून एक नाश्ता बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे 2 बटाटे शिजवून घेतले, 3 साल काढून घेतलेले आहेत। त्याच्यामध्ये बघा थोडासा कढीपत्ता टाकायचे, अर्धा चमचा ओरेगानो आहे। त्याच्यामध्ये बघा ही अमूलचं चीज एवढं घेतलेलं आहे बघा। थोडंसं आपल्याला चिली फ्लेक्स टाकायचे, एकदम थोडंसं टाकले बघा, अर्धा चमच्याला पेक्षा कमी आहे, तुम्ही तिखटाप्रमाणे टाका। 2 चिमूट ओवा टाकलेला आहे, असं चोळून टाकूया आपण। थोडीशी हळद टाकायची, 1 मोठा चमचा आपल्याला सफेद तीळ टाकायचे आहेत बघा, हे कच्चे आहेत, भाजलेले वगैरे नाहीयेत। ह्याच्यामध्ये 3 मिरच्या, हिरव्या मिरच्या बिन तिखटाच्या येत्या, आणि अर्धा इंच आलं आहे, आणि थोडासा लसूण आहे कुटून घेतलेला आहे, कारण की आपण चिली फ्लेक्स टाकले त्यामुळे तिखटाप्रमाणे तुम्ही टाका। कोथिंबीर, चवीनुसार मीठ, चीज टाकले त्यामुळे मीठ कमी टाकायचं थोडंसं, आणि ही जिरे धने पावडर अर्धा चमचा छोटा। आता हे सगळं बघा आपल्याला हाताने एकजीव करायचे। तुम्ही जर हे खिसून घेतलं तरी चालेल बटाटा, पण आपण अशा पद्धती जर केलं की नाही बघा हाताने कुस्करून, तर एकदम छान सगळीकडे मिसळलं जातं बघा। अशा पद्धतीने मिक्स करायचं, जेवढं तुम्ही हाताने मिक्स कराल का नाही तेवढं छान होतं असं। त्यासाठी बघा हे गव्हाचं पीठ मी मळून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकले आणि थोडंसं तेल टाकले, आपण चपात्याला कसं मळतो तशा पद्धतीत ह्याचे 2 गोळे करून घ्यायचे। आता हे आपण लाटून घेऊया, जसे आपण चपाती लाटतो ना सेम प्रकारे लाटायचं आहे। व्हिडिओ जास्त मोठी होती त्यामुळे मी हे चपातीचं पीठ तुम्हाला मळताना दाखवलं नाहीये। चपाती लाटून घेतली बघा, एकदम बघा अशा पद्धतीत, जास्त पातळ पण नाही जास्त जाड पण नाही, अशा पद्धतीत लाटून घ्यायची। आता ह्याच्यामध्ये लावून घेऊया आपण। ह्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं बटर टाकलं तरी चालेल बरं का। आणि ह्याच्यामध्ये आता ह्या बटाट्याच्या ह्याच्यामध्ये तुम्ही पालकची भाजी, जी मुलं भाज्या खात नाहीत ना ती एकदम बारीक कापायची, ते चॉपर बघा त्याची पण मी लिंक देते, त्याच्यामध्ये एकदम बारीक कापलं जातं, आणि मिक्स करायचं। म्हणजे काय होतं वेगवेगळं काय होतं, पोरांना जर आपण असं करून दिलं ना तर ते आपोआप खातात, मग सवय लागते, माहीत पडत नाही अशा गोष्टीमध्ये। आणि ते काय करतात माहिती आहे का मुलं, तुम्ही त्याचीच जर भाजी केली तर ते खाणार नाही, ते असं काय वेगळं केलं ना त्यांना समजत पण नाही, आणि ती चांगल्या आवडीनं खातात। मग आता हे मी सगळीकडे पातळ लावून घेते बघा, अशा पद्धतीने लावून घ्यायचं, असं साईडनं मोकळं ठेवायचं आणि मध्येच लावून घ्यायचं। आता हे असं दोन्ही हाताने पकडायचं आणि अशा पद्धतीत दाबून बघा करायचे बघा, अशा पद्धतीत। कोबीची भाजी, पालक, मेथी, शापू थोड्या थोड्या प्रमाणात टाकायचं, म्हणजे कळून येणार नाही बघा। आता हे लावून घेतलंय मी, तर आता थोडंसं आपण हाताने असं करूया, आणि ती साईडचं जे आपण ठेवलं होतं ना त्यामुळे काय होतं चिटकून जातं। साईडचं जे आता हे आहे ना साईडची बाजू, तर अशी थोडीशी दाबायची अशा पद्धतीत। आता हे आपण कापून घेऊया, तर सुरीला काय करायचं असं तेल लावायचं, चिटकू नये म्हणून सगळीकडून असं कापून घेऊया। आता ही पुढची बाजू आहे ना तर आपण थोडीशीच कापूया बघा। आता हे अशा पद्धतीत होते बघा। आता हे तुमच्या आवडीप्रमाणे कापा, मोठं छोटं असं, तर बघा हे असे होतात, अशा पद्धतीने करायचे। कापून घेतलेले आहेत बघा। आता हे मी साईडला थोडं सरकवते, मी तुम्हाला मला दाखवता येईल। आता हे बघा ह्या दोन्ही साईडून झालेलं आहे, तर थोडंसं पीठ घ्यायचं, तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, मैदा घेतला तरी चालेल, नाही गव्हाचं घेतलं तरी चालेल। असं थोडंसं खाली पीठ लावायचं, आणि हे बघा अशा पद्धतीत दाबायचे फक्त, हे बघा असं झालं पाहिजे। आणि वरून म्हणजे जर हे आपण तेलात टाकलं की नाही तर निघणार नाही, हे जास्त लावायचं नाही, थोडंसं एकदम बघा हे अशा पद्धतीत बघा। आता हे अशा पद्धतीने मी करून घेतलेले आहे, आणि तेल मी गरम करायला ठेवले। तर तुम्हाला अजून एक ह्यातली गोष्ट सांगते, आपण आतमध्ये सफेद तेल टाकले ते तर वरून पण टाकू शकतो, ह्याच्यावरून असं दाबू शकतो। थोडं पिठामध्ये मिक्स करून जरी टाकलं ना, किंवा अगोदर टाकलं ना वरून पीठ थोडंसं लावून असं दाबून जरी घेतलं ना तरी चालेल, कारण आता पावसाळ्याच्या दिवसात जरी खाल्ले ना सफेद तेल तर चांगले, कॅल्शियमसाठी चांगले असतात। तेल गरम झालेलं आहे बघा, त्याच्यामध्ये आपण सोडून घेऊया। तेल एकदम कडक गरम झालं की नाही की गॅस मिडियम करायचा, आणि आपण ही एक एक सोडून घेऊया। छोटी कढई आहे तर मी जरा कमी सोडणार आहे। आता हे 4च आपण एवढे भाजून घेऊया, पलटी करून घेऊया। आता ह्याचं तुम्हाला सांगते, आता हे मी तेलामध्ये तळलेत, कोणी कोणी जास्त ऑइली वगैरे खात नाहीये, खरं तर ह्याला तेल जास्त राहत नाही बरं का, पण तरी पण तुम्ही थोड्याशा कढईमध्ये थोडंसं तेल टाकून ना भाजले तरी भाजले जातात आतपर्यंत। गोल्डन कलर आहे तर आपल्याला हे भाजून घ्यायचे बघा, किती छान असा कलर आलेला आहे, 1 नंबर लागतं, तुम्ही करून बघा। हे मैद्याचं पण आपण करू शकतो, हे मी गव्हाचं पिठाचं, नाही तर गव्हाचं पीठ, थोडं तांदळाचं पीठ, ज्वारीचं पीठ, अशा पद्धतीत बी तुम्ही हे मळून करू शकता। आपण आता हे काढून घेऊया बघा, ह्याला तेल बिलकुल सुद्धा राहिलेलं नाहीये। आणि हे तुम्ही टमाटर सॉस, कोथिंबीर चटणी, हे मी भरपूर रेसिपी टाकलेले आहे, त्याच्याबरोबर तुम्ही कशाबरोबर बी खाऊ शकता बघा। किती मस्त कलर आलेला आहे, तेल बिलकुल नाही राहिलेलं। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।